जेव्हा लॉकडाऊन झालं होतं ना, तेव्हा मला आणि माझ्या बहिणीला खाण्याची फार क्रेविंग झाली. म्हटलं विचार केला की एखादा आवडीचा पदार्थ का नाही बनवून बघावा. मग म्हटलं की आपण आज बनवूया गोबी 65 आणि तुम्ही विश्वास नाही करणार की तो इतका सोपा आणि सगळ्यांना आवडला की विचारू नका. जस्ट लाईक DIY. आणि हो, DIY वरून मला आठवलं, मी तुम्हाला आज एक किचनच्या स्वच्छतेची एक हॅक देणार आहे. मी शेफ मानसी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा रुचकर मेजवानीमध्ये स्वागत करते. आज आपण बघणार आहोत गोबी 65. चला सुरुवात करूया. गोबी 65 साठी मी अगोदर पाणी उकळायला ठेवलेलं आहे, कारण गोबी आपल्याला ब्लँच करून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथे 1 किलो गोबी घेतली आहे आणि त्याचे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्हाला दिसत असेल या पद्धतीने मोठे मोठे तुकडे केलेले आहेत, जेणेकरून आपलं जे गोबी 65 जे आहे ते छान खाताना क्रंची आणि तोंडात पूर्ण आलं पाहिजे, म्हणून आपल्याला मोठे तुकडे घ्यायचे. जर आपण छोटे घेतले तर ते तळताना विरघळतील म्हणून. आणि हो, पाणी उकळी आल्यानंतरच आपल्याला गोबी त्यामध्ये घालायची आहे. या पाण्यामध्ये मी 1 चमचा मीठ घातलंय. आपल्या पाण्याला आता उकळी आली आहे, आता त्यामध्ये आपण गोबी घालूया. गोबी आपल्याला यामध्ये फक्त 3 ते 4 मिनिटच उकळू द्यायची आहे. त्यालाच ब्लँचिंग प्रोसेस म्हणतात. आपल्याला गोबी यामध्ये फक्त 3 ते 4 मिनिटच ठेवायची आहे. माझ्यासाठी ना किचनची स्वच्छता ही फार महत्वाची आणि मला खात्री आहे तुम्हाला सुद्धा असेलच. पण या लॉकडाऊनमुळे ना मला फार प्रश्न पडला होता की कसं करायचं. पण यातच माझ्या बहिणीने मला एक मस्त उपाय सांगितला. तो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण त्या अगोदर मी गॅस बंद करते आणि हे स्ट्रेन करून येते. आलेच. चला, माझं हे स्ट्रेन करून झालंय. आता हे जोपर्यंत थंड होत आहे ना, तोपर्यंत आपण उपाय बघूया जो मी तुम्हाला सांगितलं होतं. चला, मी तुम्हाला दाखवते तो उपाय. ज्या उपायाबद्दल मी तुमच्याशी बोलत होते तो हाच, गोदरेज हीट अँटी रोज जेल. आणि याचं जे इंजेक्शन सारखं जे पॅकेजिंग आहे त्यामुळे याचा उपयोग करायला अगदी सोपं होतं. आणि याचे 20 डॉट पूर्ण किचनसाठी पुरेसे आहेत. ऑर्डरलेस सुद्धा आहे, त्याच्यामुळे तुम्हाला वास हा प्रकार कळणार सुद्धा नाही. अशा प्रकारे आपण हे डॉट्स इथे लावलेले आहेत. बघितला हा उपाय किती सोपा आहे. आणि हो, याचा इफेक्ट 45 दिवस पर्यंत सुद्धा राहतो, जो आपण पेस्ट कंट्रोल केल्यानंतर असतो तेवढाच. आणि हो, महत्वाची गोष्ट म्हणजे कुठलंही काम करताना हात मात्र अगदी स्वच्छ धुवून घ्या हा उपाय केल्यानंतर. तर आता आपण आपल्या पुढच्या रेसिपीकडे वळूया. इथे मी कढई घेतली आणि त्यामध्ये ऑलरेडी तेल घातलंय. ते मी या गॅसवर शिफ्ट करते आणि गॅस ऑन करून देऊया, म्हणजे आपलं तेल गरम होईल. जोपर्यंत तेल गरम होतंय ना, तोपर्यंत आपण मॅरिनेशनची तयारी करूया. सर्वात प्रथम मी इथे दही घेते. अर्धी वाटी दही घेतलंय, ते आपण यामध्ये घालूया. त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत हळद. अर्ध्यापेक्षा थोडा जास्त चमचा घ्यायचा आपल्याला. त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत 2 चमचे तिखट. आता तिखटाचं मी नेहमी सांगते, ज्याला जास्त तिखट आवडत असेल त्याने जास्त घातलं तरी चालेल. मी इथे 2 चमचे घालते. त्यानंतर मी इथे घेते गरम मसाला. गरम मसाला मी इथे 1 चमचा घेते. त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत धने पावडर. धने पावडर मी इथे 2 चमचे घेते. जिरा पावडर घालूया. इथे मी 1 ते 1.5 चमचा घेते. आणि आता आपण यामध्ये घालणार आहोत मिरेपूड अर्धा चमचा. त्यानंतर आपण इथे घेणार आहोत लसण अद्रकाची पेस्ट 2 चमचे घालणार आहे. त्यानंतर इथे मी 1 छोटी वाटी कढीपत्ता घेतलाय बारीक चिरून, तो पण आपण यामध्ये घालणार आहोत. लिंबाचा रस 1 पूर्ण मोठा लिंबू घेतला होता, त्याचा रस काढलाय, ते घालूया. नंतर आपण घालणार आहोत कोथिंबीर. कोथिंबीर अगदी थोडी, आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त. त्यानंतर आपण इथे घालणार आहोत मेन राईस फ्लावर, म्हणजे तांदळाचं पीठ घेणार आहोत अर्धी वाटी. आणि 1 वाटी आपल्याला घ्यायचं आहे कॉर्नस्टार्च, ते मी यामध्ये घालते. आणि चवीप्रमाणे मीठ. आता आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे छान. तेल विसरली, तेल घालूया. तेल मी यामध्ये घेते 3 ते 4 चमचे घेते. माझा चमचा छोटा आहे. आता आपण याला छान मिक्स करून घेऊया. मी हातानेच मिक्स करणार आहे, कारण त्यामध्ये जे कॉर्नस्टार्च आहे ना, त्यामध्ये लम्प्स राहायला नको म्हणून.
आता तुम्हाला दिसत असेल आपलं मिश्रण जरा घट्ट झालेलं आहे, त्यासाठी तुम्ही त्यात पाणी घातलं तरीही चालेल. मला जरा घट्ट वाटते कन्सिस्टन्सी, म्हणून मी यामध्ये थोडंसं पाणी अजून ऍड करते. फार पातळ करून घ्यायचं नाही आपल्याला. वा, आता मस्त कन्सिस्टन्सी झाली आहे माझ्या मॅरिनेशनची, तुम्हाला दिसत असेल. आता यामध्ये आपण गोबी मिक्स करून घेऊया. आपण एक जीव करूया मस्तपैकी, जेणेकरून जे मॅरिनेशन आहे ते आपल्या गोबीला सगळीकडे छान आतपर्यंत जाईल. आणि मी सांगू का तुम्हाला, हे सगळं मिक्स करायला ना हाताचाच वापर करायला हवा, कारण चमच्याने हे फार व्यवस्थित असं लागणार नाही गोबीला. आपली गोबी आता यामध्ये छान मॅरिनेट करून झाली. आता तळायला घेऊया. तेल आता छान गरम झालंय. एक मात्र लक्षात ठेवायचं आहे, यामध्ये कॉर्नस्टार्च असल्यामुळे ना आपल्याला गोबी जी आहे ना ती लांब लांब टाकायची आहे, नाहीतर ती एकमेकांना चिपकेल. आता आपण एकदा छान पलटून घेऊया. वा, बघा किती मस्त रंग आलाय. आणि आता अशा प्रकारे आपण आपल्या बाकीच्या गोबी सुद्धा तळून घेऊया. आणि आता अशा प्रकारे आपली शेवटची बॅच सुद्धा यामध्ये घालून झाली आहे. आणि जेव्हा हे होत आले ना की त्यामध्ये आपल्याला थोडा कढीपत्ता घालायचा आहे. मी ते घेतलाय. इथे जवळपास मी 15 ते 20 पानं घेतलेत आणि सांभाळून करायचंय जरा, नाहीतर अंगावर उडेल. आणि अशाच वेळेस आपल्याला हिरव्या मिरच्या सुद्धा घालायच्या. हिरव्या मिरच्या मी 4 ते 5 घेतल्यात उभ्या चिरून. वा, मस्त झालेत. आता मी हे काढून घेते. पहिले गॅस बंद करून घेते. आणि इथे माझे पूर्ण झालेत गोबी 65. आता मी प्लेटिंग करायला घेते. आणि इथे तयार झालंय माझं फायनल प्लेटिंग. बघितलं किती सोपं आहे गोबी 65. आणि त्याहीपेक्षा सोपं आहे गोदरेज हीट अँटी रोज जेलचा जे आपण हॅक केलंय ते ऑर्डरलेस आहे. 45 डेज पर्यंत त्याचा इफेक्ट असतो आणि इझिली कोणीही वापरू शकतं. तेव्हा नक्की वापरून बघा. आणि हो, आतापर्यंत ज्यांनी कोणी रुचकर मेजवानीला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की करा आणि बघत राहा अशा सोप्या आणि सुंदर रेसिपीज.